पनवेल महापालिकेच्या धाकटा खांदा येथील श्री गणेश विद्या मंदिर शाळेत शिकवणाऱ्या शिक्षिका अमृता रमेश म्हात्रे या सेवानिवृत्त झाल्या आहेत. त्यानिमित्त महाराष्ट्र राज्य नगरपालिका आणि महानगरपालिका शिक्षक संघ शाखा पनवेल आणि पनवेल महापालिका शिक्षक विभागाच्या वतीने त्यांच्या सेवानिवृत्ती सदिच्छा समारंभ शुक्रवारी धाकटा खांदा येथील श्री गणेश विद्या मंदिर शाळेत आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला पनवेल महापालिकेचे माजी सभागृहनेते परेश ठाकूर यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी सांगितले की अमृता म्हात्रे यांनी आयुष्यातील पहिला यशस्वी टप्पा पूर्ण करून दुसऱ्या टप्प्यात प्रवेश केला आहे. त्याबद्दल आयुष्यातील पुढील यशस्वी वाटचालीकरिता त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक प्रकाश विनेदार, मनोहर म्हात्रे, महाराष्ट्र राज्य नगरपालिका शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा ज्योत्स्ना बर्डा, कोकण विभाग महाराष्ट्र राज्य शिक्षण संघाचे अध्यक्ष वैभव पाटील, रायगड जिल्हा अध्यक्ष प्रमोद लांगी, पनवेल महानगरपालिका शहर शाखेचे अध्यक्ष दशरथ म्हात्रे, महिला आघाडी प्रमुख वैशाली पाटील, समन्वयक अशफाक काझी, मुख्याध्यापिका अनुपमा डांबरे, राठोड सर, दीप्ती आंबवणे, सुमन हेलम, संध्या सावळे, अश्विनी भोईर, वैशाली त्रिवेदी, नाजिया दळवी, विश्वास म्हात्रे, अमृता म्हात्रे यांचे पती रमेश म्हात्रे आणि म्हात्रे कुटुंबीय उपस्थित होते. परंतु सेवानिवृत्ती होत आहे ती ह्या शाळेच्या शिक्षक पदावरून त्यांची ती सेवानिवृत्ती होत आहे. जीवनाची ही सेवानिवृत्ती नाही, त्याचा फक्त आताशी पहिला टप्पा हा याकडे बोलवत आहे. दुसऱ्या टप्प्याला आपण ते सुरुवात करत आहे. पहिला टप्पा हा नक्कीच यशस्वी होता. म्हणूनच या इथे सर्व उपस्थित सर्व शिक्षक वृंदावली इथं सर्व आहेत, त्यांच्या चेहऱ्यामध्ये हा एवढा आनंद आहे. हा आनंद हा नक्कीच त्यांचा सत्कार होत आहे म्हणून असल्याचा मला विश्वास आहे. आणि त्यांनी आतापर्यंत जे सर्व काही या शिक्षण विभागाला दिलेलं आहे, या विद्यार्थ्यांना दिलेलं आहे, आणि त्याच्यामुळे विद्यार्थी वर्ग हा चांगला सध्या पायावरती उठावू शकलेला आहे. आणि या विभागाचा, या शहराचा, या देशाचा विकास व्हावा यासाठी आज सांगता या इथे ते सक्षमपणे उभे राहून आपली त्यांची सेवा हे देत आहेत. ह्या मागे, या विद्यार्थ्यांच्या विकासाच्या मागे आपले सर्व शिक्षक वृंद आणि श्रीमती अमृता म्हात्रे मॅडम असल्याचा मला विश्वास आहे. खरोखरच त्यांचा उत्साह पाहता मला विश्वास आहे की पुढील काळामध्ये सुद्धा त्याचा टप्पा दुसरा चालू करून पुढील काळामध्ये सुद्धा ह्या आतापर्यंत ज्या प्रकारे इथे सर्वांची सेवा ते करत आलेले आहेत, पुढील काळात सुद्धा अशाच प्रकारे सेवा करत राहतील, मार्गदर्शन करत राहतील आणि त्याचा फायदा हा सर्वांना होऊ शकेल. आणि म्हणूनच मी अमृता म्हात्रे मॅडम यांना मी त्यांच्या या दुसऱ्या आयुष्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी मी शुभेच्छा देतो की खरोखर सांगता पुढील काळामध्ये सुद्धा असाच सांगता त्यांचा दुसरा टप्पा हा सुखकर जावा.